नमस्कार. आम्ही हा 54th इफ्फीक आज परत आणि कसं आम्ही एक एक कलाकार जशी येता वता आम्ही तुमची तांकां भेट कार्ड घेऊन घालून दितात. आता आमच्याकडे जे आसात आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीचे एक नाव अद्वैत दादरकर, जेका आमी स्क्रिनरी पळयता, बॅक स्टेज पळयता, म्हणजे जेका आमी म्हणटले डिरेक्शनानू आसात ते रायटिंगानू आसात. प्लीज वेलकम सर. नमस्कार. नमस्कार. नमस्कार सर. सो यू आर ऑन प्रुडंट मीडिया, नमस्कार, गोव्याचा नंबर 1 चॅनल. ओके. तुम्ही फर्स्ट टाइम इन इफी? हो फर्स्ट टाइम. हो फर्स्ट टाइम. कसं वाटलं? नाही, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. एक तर मला गोवा आवडतं. म्हणजे मला कधीही मोकळा वेळ मिळाला तर मी गोव्यात येतो ऑलवेज. म्हणजे मी बरेच जण वेगवेगळ्या गोष्टी प्रिफर करतात, पण मला गोवा भयंकर आवडतं. कारण मिक्सचर आहे गोव्यात. तुम्हाला एंटरटेनमेंट, नाईट लाईफ पण आहे आणि निसर्ग पण आहे. सो तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव गोवासारखं शहर देतं. सो मला गोवा एक विशेष प्रेम आहे माझं गोव्यावर. त्यामुळे मला गोव्यात यायला आवडतं, ही पहिली बाजू. आणि दुसरं म्हणजे मी मामी फिल्म फेस्टिवल, एशियन आय, थर्ड आय फिल्म फेस्टिवल वगैरे खूप वेळा बघितला होता, पण इफ्फीला मी कधीच आलो नव्हतो. आणि आत्ताच काय झालं, मी झी मराठीसारख्या चॅनलवर काम करत होतो ॲज अ फिक्शन हेड. सो आत्ता जस्ट मी तो जॉब सोडला आहे आणि पहिल्यांदा मला आयुष्यात असा खूप मोठा मोकळा वेळ मिळाला. आणि एक आर्टिस्ट म्हणून असं जाणवायला लागतं तुम्हाला की तुम्ही फक्त देताय, तुम्ही फक्त क्रिएट करताय, तुमच्या आत काही जात नाही आहे, तुम्हाला इनपुट काही मिळत नाही, अभ्यास काही होत नाही. आणि मला प्रत्येक वेळेला वाटतं की लेखक, दिग्दर्शक, नट यांचा रियाज काय असतो वेगळा. जसा डान्सर रियाज करतो, डॉक्टर मेडिकलचा अभ्यास करून डॉक्टर होतो, तसं ॲक्टर काय करतो किंवा डिरेक्टर काय करतो, तर हा मला वाटतं रियाज आहे त्याचा. वेगवेगळ्या विषयावरच्या फिल्म्स बघणं, अख्ख्या वर्ल्ड वाईड इंटरनॅशनल फिल्म्स तुम्हाला बघायला मिळणं, हा मला वाटतं की अभ्यास आहे. सो मी तो एकतर अभ्यास करायला आलो आहे, तो इनपुट घ्यायला आलो आहे की जेणेकरून माझ्याकडून काहीतरी वेगळ्या गोष्टी परत मुंबईत गेल्यानंतर क्रिएट होऊ शकतील. सो माझा हा खरं तर रियाज आणि अभ्यास आहे. तुम्ही सध्या आता विजिट म्हणून आला, ठीक आहे, बघायला आलो. तुम्ही स्वतःहून मूवी घेऊन किंवा असं कधी घेते? अरे बापरे, म्हणजे हे माझं स्वप्न आहे खरं तर. मला खूप आवडेल, म्हणजे तुझ्या तोंडात साखर पडते तुला असं झालं तर मला खूपच आवडेल. आणि इफ्फीसारख्या फेस्टिवलमध्ये जर आपली फिल्म बघायला मिळत असेल तर अजून कुठल्या डिरेक्टरला का नाही आवडणार, की हो आवडेल मला. पण माहीत नाही ती वेळ कधी येईल. प्रयत्न तर चालू असतात, पण ती वेळ आणि ते सगळं जुळून येणं खूप कठीण गोष्ट असते. तो सगळं जुळून आलं चांगलं, जर माझ्या हातून कलाकृती झाली तर मला आवडेलच. आणि गोव्यात आम्ही नाट्यप्रयोग करायला बऱ्याचदा आलो आहे, पण तू म्हणालास तसं फिल्म आली तर खूपच आनंद होईल. पण नाटकं माझी गोव्याच्या अनेक फेस्टिवलमध्ये बऱ्याचदा झालेली आहेत. दिस इज 20th इयर ऑफ इफ्फी इन गोवा. म्हणजे 20 वर्ष झाली आणि पहिल्यांदाच यावर्षी गोवन फिल्मसाठी, कोकणी फिल्मसाठी स्पेशल असं सेक्शन केलं आहे. त्याच्याबद्दल काय म्हणतो? नाही, खूपच चांगली गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारच्या रिजनल फिल्मला हे प्रोत्साहन द्यायलाच पाहिजे. त्यातून मला जेवढा अनुभव आहे, मी थिएटरचा माणूस आहे, मी काही फिल्मचा माणूस आहे, मी थिएटरचा जास्त आहे. पण कोकणी नाटक मी बरंच पाहिलं आहे, बरंच बघितलं आहे. आणि त्याच्यात परंपरा आहे आणि विषयांमध्ये वेगळेपणा असतो आणि आत्ताचा मॉडर्न टच पण असतो. सो अशा तिन्ही प्रकार मी कोकणी नाटकात बघितलेले आहेत. ती भाषा ऐकायला खूप गोड आहे. आता ती बोलायला कठीण आहे, पण तुम्ही बोलता ते मला कळतं सगळं. मला मरे सोडून दुसरं काय त्याच्यात पण गोडवा आहे, ॲक्च्युली खूप गोडवा आहे. पण मला कळते सगळी, म्हणजे तुम्ही जे बोलता ते मला कळतं, मला बोलता नाही येत. पण मला असं वाटतं ती कोकणी ही खूप महत्त्वाची भाषा आहे. आणि त्यात जर चांगल्या फिल्म्स बनत असतील, आणि खरंच तू म्हणालास तसं मी आत्तापर्यंत खरंच एकही कोकणी फिल्म बघितली नाही. मी नाटकं बघितली आहे, पण कोकणी फिल्म बघितली नाही आहे. जर इफ्फीसारखी संस्था किंवा इफ्फीसारख्या फेस्टिवलमध्ये त्यांना इन्स्पिरेशन मिळत असेल, प्रोत्साहन मिळत असेल, तर नक्कीच म्हणजे कोकणी या भाषेसाठी मराठी महाराष्ट्रातल्या सगळ्या कलाकारांनी प्रयत्न करायला हवेत. आणि त्यांचं एक वेगळं जर सेक्शन सुरू होणार असेल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि व्हायलाच पाहिजे. मला सर, तुमची अशी ख्याती आहे की म्हणजे यू आर नॉट जस्ट ऑन द स्क्रीन, तुम्ही रायटिंग करता, डिरेक्शन करता. ह्या म्हणजे जेवढे तुम्ही तुमचे प्रकार आहेत, जे तुम्ही आहात, त्याच्यातला तुमचा फेवरेट असा कुठला अँड देन टफ असा कुठला? आता माध्यम पण वेगवेगळे आहेत. आता टेलिव्हिजन हे माध्यम वेगळं आहे, थिएटर वेगळं आहे आणि फिल्म वेगळं आहे. त्यानुसार त्यातली आवड निवड पण वेगळी आहे खरं तर. पण मला स्वतःला सर्वात आवडतं किंवा मला जर ओळख काय हवी असेल तर मला ॲज अ डिरेक्टर बनायला जास्त आवडेल. मग मी त्यात रमतो आणि मला ते जास्त आवडतं करायला. पूर्ण टीम बरोबर घेऊन एक कलाकृती तयार करणं, व्हिज्युअली सगळ्याच दृष्टीने, कॉन्टेंट वाईज. सो मला डिरेक्शन सर्वात जास्त आवडतं. बॉस आणि हां मला आवडतं, येस ऑफकोर्स. म्हणजे डिरेक्शन ही माझी किक आहे, मी त्यात रमतो, माझ्यात ते आहे. म्हणजे ती वृत्तीच माझी ती आहे.
आणि मला ॲक्टिंग करायला आवडते. ॲक्टिंग करायला मजा येते कारण ऑब्व्हियसली मला असं वाटतं बाकीचं ॲक्टिंग खूप tension नसतं. बाकीचं टेन्शन नसतं. कठीण आहे ॲक्टिंग, काही सोपी नाही. पण तुम्ही तुमच्या कॅरेक्टर पुरता असता. तुम्हाला पूर्ण प्रोजेक्टचा विचार नाही केला तरी चालतो. तुम्ही तुमचं कॅरेक्टर तुमचंच काम चोख करायचं आहे फक्त. पण मला वाटतं सगळ्यात टफ इज रायटिंग. म्हणजे टफ जर कठीण गोष्ट कुठली असेल तर लिखाण आहे. कारण लोनली प्रोसेस आहे. लेखक एकटा असतो. एकटा एका बंद खोलीत किंवा त्याच्या आवडत्या कुठल्या तरी जागी बसून तो सगळं क्रिएट करत असतो. काही नसतो, त्याला कोणाचीही मदत नसते. दिग्दर्शकाला उद्या सेटवर काही म्हणा ॲक्टरची मदत असते, एडिटर मदतीला येऊ शकतो, कोणीही मदतीला येऊ शकतं. पण रायटरला कोणी नसतं. तो क्रिएट करत असतो. बास, तो एकटा असतो. त्याच्यानंतर सगळे संस्कार सुरू होतात, दिग्दर्शन. त्यामुळे माझ्यामध्ये सर्वात कठीण काय असेल तर लिखाण आणि लेखकाचं काम हे सर्वात कठीण आहे. जर स्क्रिप्टच बरं नसेल ना तर तुम्ही काहीही करा, काही नाही होऊ शकत. काही नाही होऊ शकत. तुमचे जेवढे स्क्रिप्ट आहेत, आय एम जस्ट ट्राईंग टू लाईक, जेवढे लिखाण आहे किंवा तुमचे क्रिएशन जेवढे आहेत त्याच्यातलं फेवरेट तुमचं कुठलं आहे आजपर्यंतचं? बापरे, असं मेरे बच्चे हे सब. हां, असं नाही सांगता येणार खरं तर. नाही, असं नाही सांगता येणार की हे माझं फेवरेट आहे वगैरे. प्रत्येकाचे तिथले चॅलेंज वेगळे आहेत. पण मला आता काय म्हणतो ना, वयाच्या मॅच्युरिटीनुसार पण वेगळं आहे. मला सुरुवातीला खूप व्हिज्युअल बेस आवडायचं करायला. हळूहळू आता मला खरेपणा जास्त आवडायला लागला. आता मला व्हिज्युअलपेक्षा म्हणजे आपण सगळ्यांनी माजिदच्या फिल्म बघितल्या असतील आपण, किंवा इराणियन फिल्म्स जसं असतात, मल्याळम फिल्म्स जशा असतात, किंवा त्यातला जो साधेपणा, त्यातला काय म्हणतो खरेपणा, खूप खरं, ज्यात कुठेही ॲक्टिंगचा स्वर नसेल, खोटेपणा नसेल, अशा पद्धतीचं काम आता मला जास्त आवडायला लागलं. सो तो वयानुरूप सुद्धा बदलला आहे. सो असं नाही सांगता येणार की तेव्हा मी केलेलं ते फालतू होतं असं नाही. पण आता मॅच्युरिटीनुसार असं वाटतं की आता मी ते नाही करणार कदाचित जे मी 22व्या वर्षी केलं. सो ते खरं तर असं उत्तर नाही देता येणार की हे माझं फेवरेट आहे. पण हां, वयानुरूप आणि परिस्थितीनुरूप आणि आपल्या मॅच्युरिटीनुसार चॉईस बदलत राहते तुमच्या. लेटेस्ट असं आहे की ड्यू कोर्स ऑफ टाईम चेंजेस आले, मूवीज, नाटक, मूवीज. मग आता जी ट्रेंड आहे ती OTT, ह्याला कशी बघतात? नाही, मला आवडतं कारण पुन्हा तोच म्हणतो ना, रियाज आत्ता सध्या OTT आहे जास्त. म्हणजे मला घरबसल्या हातात सर्वात जास्त काय बघायला मिळतंय तर OTT बघायला मिळतंय. आणि हो, फरक आहे माध्यमात. म्हणजे ते टेलिव्हिजन पण नाही आणि ती फिल्म पण नाही, त्याच्यामधलं एक माध्यम तयार झालं आहे परत, OTT. आणि OTTला तुम्ही कुठल्याही प्रकारचं कॉन्टेंट का दाखवू शकता. मग त्यातला बोल्डनेस असू दे, रॉनेस असू दे, कुठल्याही प्रकारचं का दाखवू शकता, कारण त्याला एक स्वातंत्र्य आहे. विथ फॅमिली, सेन्सरशिप पण नाही आहे. हां, ते पण नाही आहे. आणि विथ फॅमिली बघण्याचं नाही आहे. तुम्ही तुमचे एकटे सुद्धा बघू शकता. सो त्या पद्धतीचा कॉन्टेंट तुम्ही एक्सप्लोअर करू शकता त्या भागात. आणि आता टेलिव्हिजन ही गोष्ट अशी आहे की तुम्हाला काही गोष्टींना आवर घालायलाच लागतो, कारण घरात लहान मूल पण आहे, आजी आजोबा पण आहेत. सो त्यांना सगळ्यांना आवडेल असा कॉन्टेंट तयार करायला लागतो. फिल्मला सुद्धा तशा पद्धतीचा कॉन्टेंट लोकांना, कारण खेचून आणायचं आहे. तुम्ही जर अति काहीतरी दाखवलं तर लोक कदाचित येणार नाही. सो हा एकमेव आत्ता एक तयार झालेलं माध्यम आहे OTT, जिथे तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला व्यक्त होण्याची एक संधी असं मला वाटतं. सध्या ते ओढून ताणून सेक्स आणि ओढून ताणून शिव्या यापेक्षा खरंच मला ना हे ना टी व्हीवर व्यक्त होता येणार आहे ना सिनेमात. तर अशी ही एक गोष्ट आहे जी मी कुठे सांगू शकतो तर हे एकमेव माध्यम आहे. अशा दृष्टीने बघितलं तर मला असं वाटतं की OTT अजून चांगल्या पद्धतीचा कॉन्टेंट आणू शकेल. तुमची वाटचाल सुरू झाली आहे OTT? वाटचाल सगळीकडे सुरू आहे. पण गोष्टी कधी काय होतं ते जुळून येत नाहीत. आयुष्यातली कुठली तरी एक वेगळी फेज चालू असते, त्यात आपण अडकलेलो असतो. सो त्यानुसार ते पुढे मागे होत आहे. पण होईल, मला काही तशी काही घाई नाही आहे, पण होईल. शेवटी आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी ना कोकणीत बोला तुम्ही. तुमका सगळ्यांक देव बरे करू असं म्हणा. तुमका सगळ्यात देव बरे करू. तुमका सगळ्यात देव बरे करू. थँक्यू सो मच सर. थँक्यू.